बाबू बाबू कसा वाटला लगीन करून? तर नमस्कार मंडळींनो, आज असं तुळशीचा लगीन आणि तुम्ही बघू शकता की काका आणि बाबा कशी तयारी करतं. नवरा बनवून झाल्यानंतर बाबा गेले तुळशीकडे आणि काय काय विचार करू लागले. माझ्याकडे इतकं टाइम नव्हतं. मी बहिणीने काढलेला रांगोळी तर मस्तपैकी फोटो काढले आणि बाबांकडे परत दिले. तोपर्यंत बाबांची पूजा करून झालेली. बारक्या पोराने तबल्यातलो कलर हाडलेले आणि बहिणीक सांगायला लागले माझ्या ताई आम्ही तुळस रंगवूया. गणपती काय केलं त्या माका काय तर बघून डेंजरच वाटा होता. तुळशीचं रंगकाम झाल्यानंतर बाबांनी आणली वाडी. नवीन घराच्या तुळशी वाडीत ठेवून झाल्यानंतर बाबा येले जुन्या घराच्या तुळशीकडे आणि वाडीत येताना आपले कसले तरी आठवणी गुणगुणा होते. जुन्या घरात कोणच रवत नसल्यामुळे बाबात काय काय करीत असतं. बाबाने तुळशीकडे वाडी ठेवल्यानंतर बाबा गेले घराच्या आतमध्ये. घरात जरी कोणी रवत नसले तरी देवाची बत्ती आम्ही चालू केली. म्हणून देवाकडे एक वाडी ठेवली, पाणी सोडला आणि बाबा गेले आजा आणि आजी एक वाडी ठेव. कोणच नाही तर टायगू आमच्या घरात रवत असतं कायम. लहानपणापासून बघितलेल्या जागा आजा आणि आजी आम्ही वाडी ठेवत असतो. ते सर्व ते पिढे ठेवलेले, पिढे उचलले आणि बाबांनी वाडी ठेवली. लहानपणी असोच मी बाबा वाडी ठेवताना बाबांच्या बाजूक जाय आणि बाबा कावका करून कावका बोले असं माका सांगत. पण या टायमाक मी व्हिडिओ बिझी असल्यामुळे काय सांग नाही. मी तसं दिलंय आणि जोक बसलोय. सणांचं जेवण म्हणजे बघूनच पोट भरतं असंच काहीतरी माझा झाला आणि मी जेवण छानलंय. जेवण झाल्यानंतर बाबा लागले सोमती कामा घेतल्याने ऊस आणि पुरल्याने तुळशीत. बाबांसमोर बोलणं साधी गोष्ट नाही, तरी पण बाबांका सांगले ऊस मोठको झालो म्हणा. तर बाबा सांगते जितकी तुळस तितको ऊस. बाबांनी आता पारे घेतलेले आणि चेचूक चालू केलेल्याने ऊस करून टाकल्याने एकदम घट्ट फिट्ट ऊस लावून जातोक्षिणी बाबांनी केली लगेच केळीच्या फुलाची एक भारीतली टोपी. तुळस कशी आपली झकास दिसावी म्हणून आईन माका थोडे दिल्यान गोंडे ते मी उसाच्या पातीयांका बांधलंय आणि तुळशी बारीकसा डेकोरेशन केलंय. आईन लग्नासाठी माळा तयार केल्या आणि बघता बघता लग्नाची सगळी तयारी झाली असं माका कळला. मी थंयसून वाट धरलंय आणि गेले जयच्या घराकडे. जय म्हटलं काय करतो तो बघूया म्हणा त्याच्या घराकडे गेलाय. तर मम्मी त्याची रांगोळी घालू होती आणि जय ऊस खाऊ होतो आणि जयच्या बापांचा काय वेगळाच चाललेला. तरी मी जयच्या बापांबरोबर गदाली थांबले आणि त्यांच्यासारखे गदाली केले आणि थंयसून लागले वाटेक. तर घराकडे गेले तर माका कळला की काकान हळू ऊस तो लावचो जुन्या घराच्या तुळशीत. काका आणि बाबाचा एकतर कधी पटणार नाही तरी एकत्र ऊस लावते. बघूया काय गदाली चालले त्यांचे. मोडलेले क्या काठी गिरामध्ये मग वेतले जेव्हा थांबताला वजन टाकाला दुधा वाट ते आणलं हयसर तुका दोर बांधाचो लागतो वाच थांबता चढे गेली तुका टाकून गेली सगळी. आता त्याका माळा फुला होई माझ्याकडे हळद कितकी तो थोप ना नाही बाणाचो लागतो नाही रे. बन असो वाट बन बाणाय ना असो बन वाट खालते लावूया बन सगळं काय तर बरं चाललेला पण शिरा मारला आणि ती लाईटीन आईन सोमते पण ते बाहेर काढल्या आणि पेटवूक चालू केल्यान. पण त्यांचं उजेड बल्बापेक्षा भारी दिसा होतो. मी सोमती आई बापांचा फोटोशूट केले आणि इंस्टाग्रामवरती टाकून दिलं. तुम्ही जाऊन इंस्टाग्रामवरती बघू शकताय. आजूबाजूचे माझे भाऊ बहिणीनंतर आम्ही सुटलो आवडातल्या तुळशीच्या लग्नांका. आधी 2 घराच्या तुळशीची लग्न चुकली त्याच्यामुळे आमका चिरमुले गाव नाही त्याचा एक बारीकचं टेन्शन येईल. चला तर मंडळी तुमका दाखवते आमच्याकडे कशा प्रकारे तुळशीच्या लग्नांका मजा करतात. आता जाऊया दुसऱ्या लग्नाक. बाबू बाबू कसा वाटला लगीन करून? काका बिशी लागली. तर चिरमुरे वाटणार हो आमचो मको सगळ्यांका शिस्ती चिरमुरे वाटीत असतात. तरी पण एका काय काय पोवार मॅड करून जातात.
वा वा जामच मजा येईल. कोकणातली ही मजा पैसे देऊन सुद्धा तुम्ही विकत घेऊ शकतात ना, अशी ही मजा असता. आणि आमच्यासाठी ती अनलिमिटेड आहे. म्हणा सांगते मुंबईकर म्हणून बाकी सगळ्या चुका आहे, पण कोकणातले सण कार्यक्रम काही एक चुकवू नको. तुम्ही बघताय आता लगीन इला तर आमच्या घराकडे बऱ्यापैकी गर्दी वाढलेली आणि माका कापाक जाव होता, कारण आज माझा लगीन होता. सगळी लोक आपल्या तंद्रत असल्यामुळे माका कसलं भय वाटाणा होतं नंतर. त्याच्यानंतर गेलो बाबल्याकडे. बाबल्यानं सांगण्यानं आपला व्हिडिओ कॉल आपणाला लग्नाची कॅसेट होईया म्हणून त्याचा एक बारकोसो व्हिडिओ काढलो. चिरमुल्यान पिशी भरान वाता होती तरी पोरान चाव चाव चिव चिव करू होती. सगळीकडे जाईन ते ह्यात पोराक बघते. ह्याची नाही म्हटलं 10-11 लग्नात आली तरी हो पुरत म्हणणार नाही. तो म्हणता आपणाकच रावाचा उभ्या. 11 वाजलेले पोर रस्त्यान चालू होते आणि ह्यांच्याने शाळेतले गदारी चालू केल्याने ह्याच्या त्याच्या पोरावर चिडोक लागले एकामेकाक. यांनी व्हिडिओ काढताना बघल्या आणि गदाली बंद केल्या, नाही तर तुमका आणखी गदाली ऐकायला असते. मी ह्यो आमच्या वाटातलो नाना तर कमालच करून टाकला. सगळ्यांना पेप्सी वाटून टाकल्या. सगळ्यांनी 2-2, 3-3 पेप्सी घेतल्या नाही आणि आपल्या खिशात घातल्या नाही. पूर्ण आवडा त्याच्याकडे काहीतरी नवीनच होता. हे पोर एकामेकाची कवना करून जीवाची मजा करू होते. त्याच्यानंतर गेलो पुढच्या घराक. मोठ्या नारडान झाल्यानंतर आम्ही गेलो पुढच्या घरात. पुढच्या घरात होता एका बारक्याचा बड्डे मस्तपैकी वेपर केक आणि चॉकलेट गावला. सगळ्या लोकांका बघून बारक्या पोर बियाला म्हणताला सगळे लोक खडे जातात. आपलं केक किती खातात. नाही म्हणता सगळी घरा संपत दिली. आम्ही गेलो पुढच्या घरात. कॅमेरा फिरलो का सायली आमचा भियान भीतूत पळा. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या असा शेवटचा घर. इतकं भारी सीन वाटताना लांबसून व्हिडिओ काढलो तो. आणि त्यातल्या त्यात पावसाचा चिन्ह दिसत होता. ह्या लग्न होता मध्ये आणि ह्या हडे लगीन चाललेला. कितक्या भारी वाटा होता. मस्त म्हणजे भारीच वाटा होता. ह्यो बारको पोर निजेसून उठलो आणि माळा घेतल्या. त्याच्यानंतर येलो पाऊस मित्रांनो आणि आम्ही इथून सटाकलो आणि व्हिडिओ मी हैसरात संपवलाय. तर मंडळी व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा.